विधानसभेचा रणसंग्राम जो आहे त्यासाठी या ठिकाणी मतदान होतं आहे आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार या जे विशाल परब आहेत त्यांनी एक मोठं या ठिकाणी ही जी लढत आहे ती एक प्रतिष्ठेची बनवलेली आहे. दिग्गज या ठिकाणी महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असतानासुद्धा त्यांचा जो आहे बोलबाला तो या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण दोडामार्ग येथे आहोत. दोडामार्गच्या विशाल परब यांच्या बूथवर आहोत. या ठिकाणी माझ्याबरोबर एक माजी सरपंच आणि विशालजींचे नेतृत्व जे करतात ते सागर नाईक आहेत. सागरजी, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे विशालजींसाठी? आपण या ठिकाणी मतदानासाठी मेहनत घेत आहे, संपूर्ण तुमची टीम या ठिकाणी आहे, कसा प्रतिसाद आहे? चांगला प्रतिसाद आहे. इतर बूथपेक्षा तर आमच्या बूथवर चांगला प्रतिसाद आहे विशाल परब. काय विशाल परब हे अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणात आहेत? अपक्ष उमेदवार आहे तरी सुद्धा ते पक्षापेक्षाही जास्त मतदान घेऊन इकडे लीडमध्ये असणार होते. कसा प्रतिसाद मिळतो? काय म्हणतात मतदार? हे एक युवा नेतृत्व आहे. युवा नेतृत्व आणि चांगला उमेदवार असा धडाडीचा उमेदवार आहे. बाकी येऊन 10-15 वर्षे झाली, बाकी त्यांना एवढं काम नाही इकडे, काही नाही. पण आज आमचा उमेदवार आहे तो एक चांगलं नेतृत्व करणार, म्हणून आम्ही युवा पिढी त्यांच्यासोबत आहोत. किती दोडामार्गमधून किती मताधिक्य मिळेल असं हे तुम्हाला काय परफेक्ट मी सांगू शकत नाही, पण बूथ प्रमाणे जास्तीत जास्त लीड त्यांचं असेल. माझ्या बूथवर तर मी सांगतो की एक 70% लीड त्यांना असेल. नक्कीच आपण दोडामार्ग शहरातील या बूथवर आहोत आणि 70% मतदान आहे ते विशाल परब यांना मिळू शकतं, अशा प्रकारचा विश्वास आहे ते तो या ठिकाणी सागरजी व्यक्त करतात. माझ्या मागे ही टीम पाहू शकतात. ही यंग जनरेशनची मंडळी सगळी आहे ती अपक्ष उमेदवाराच्या मागे आहे आणि सुरुवातीपासून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जी लढत आहे ती महायुती आणि महाविकास आघाडी अर्थात दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यामध्ये होणार अशा पद्धतीने पाहिलं जात होतं. मात्र आज मतदाना दिवशी आपण जर या विशालच्या बूथवरची गर्दी पाहिली तर या ठिकाणी ही लढत जी आहे ती खऱ्या अर्थाने चौरंगी लढत होते असंच म्हणायला हरकत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.